श्रीहरी विजय ग्रंथ अध्याय 3 कृष्ण जन्माचा अध्याय। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं। श्री गणेशाय नमः। जय जय अनंत ब्रह्मांड नायका, चतुराननाचे आणि जनका, चौघासीही नव्हे आवाका, तुझे स्वरूप वर्णावया। साही जणे वेडी होती, अठरांची खुंटली गती, चौघी जणी तटस्थ पाहती, स्वरूप स्थिती न वर्णवे। पाचाणुरेची ठाव, चारी सहजची झाली वाव, 14 जणींची ठेव, नचले स्वरूप वर्णावया। शिनल्या बहुत 64, 8 जणी बहुत कष्टी, 11ही हिंपुटी, स्वरूप तुझे वर्णिता। आणिक 12 देखण्या, 16 जणी चतुर शहाण्या, आणि 4 डोळे मोडण्या, लाजोनिया तटस्थ। 25 झाली वाव, 3घांचे नुरेची नाव, दोन्ही म्हणणे भाव, हेही ते विराले। 4 मुखाचा वर्णिता भागला, 5 मुखाचा तटस्थ राहिला, 6 मुखाचा दडाला, कपाटा माझी जाऊनी। सहस्त्र मुखाचा वर्णिता देख, तोही झाला तळी तल्पक, थोर थोरांसी पडले आटक, एक मुखे काय वर्णू। जी मोतीची बिंदू किती, हेही एक वेळा होय गणती, निराळी पायी वेधती, परी तुझी स्थिती अगम्य। होईल पृथ्वीचे वजन, गणवेल सिंधूचे जीवन, अवनीवरी किती तृण, मोजवेल गणिता ते। अंबर आहे किती विती, हेही गणवेल रमापती, परी तुझे गुण निश्चिती, न वर्णवती कोणाते। असो आता पूर्वानुसंधान, द्वितीय अध्याय संपता पूर्ण। कंस देवकीचे गर्भवधून, साही टाकले बंदी शाळे, पाप झाले उत्कट जान, गांजिले गायी ब्राह्मण, यावरी क्षीरसागरी जगज्जीवन, काय करिता जहाला। अनंतासी म्हणे अनंत, चला अवतार घेऊ त्वरित, करू दुष्टांचा निपांत, संत भक्त रक्षू पये, तव बोले धरणीधर, मी न घे आता अवतार। पूर्वी मी झालो सौमित्र, कष्टा फार भोगिले, हसोनी बोले द्विसहस्त्र नयन, अष्टाविशंती अयने उपोषण, निराहार घोर अरण्य, तुम्हा सवे सेविले जी। आत्ता आपणची अवतारावे, अवतार नाट्य दाखवावे, गो ब्राह्मण सुखी रक्षावे, प्रति पाळावे साधुजन, टाकुनी कपट कुटिल भाव, स्वामी सिंहासे भोगी राव, बोले कौतुके रमाधव, शेषा प्रति स्वानंदे, तू माझा प्राण सखा, समरभूमीचा पाठी राखा, तुझविन भक्त टिळका, अवतार मी न घ्यायची, तू माझे निजांग, तू सखया माझा निज प्राण, तुझविन मज एक क्षणा, न गमेची जीव लागा। तू झालासी पूर्वी लक्ष्मण, लंकेसी केले रणकंदन, बहुत सेवा करून, मज तुवा तोषविले, आत्ता तू पुढे जाय सत्वर, होई माझा ज्येष्ठ सहोदर, मी तुझी आज्ञा पाळीन निर्धार, बळीभद्र होई तू। आत्ता तू पुढे जाय सत्वर, होई माझा ज्येष्ठ सहोदर, मी तुझी आज्ञा पाळीन निर्धार, बळीभद्र होई तू। वडील बंधू तू होई, देवकीच्या गर्भी जाऊनी राही, मी योग मायेस लवलाही, पाठवितो तुझ मागे, कंस वदिले गर्भ सखोळ, तुझ योग माया काढील, मग गोकुळी नेऊन ठेविल, रोहिणीच्या निज गर्भी, माया जाईल यशोदेच्या उदरा, मग मी येईन मथुरापुरा, देवकीचा गर्भ ओवरा, माझा अवतार रूप होय, उपजताची गोकुळी येईन, मग तुम्ही आम्ही खेळो दोघे जण, गोरक्षमिषे संपूर्ण, दैत्य तेथील संवारू, करून साष्टांग नमन, पुढे चालेला संकर्षण,
देवकीच्या उदरी येऊन गर्भ राहिला 7वा. दिवसेंदिवस गर्भ वाढे, मंदिरी परम प्रकाश पडे. जैसा पळे पळे सूर्य चढे, उदयाद्रिहुनी पश्चिमे. वसुदेवा प्रति देवकी बोले, 6 वेळा मी गर्भिणी झाले. परे नवल वाटते ये वेळे, या गर्भाचे मज लागी. वाटे पृथ्वी उचलीन, किंवा आकाशाधीर देईन. 7 समुद्र साठवीन, नखाग्री मज वाटतसे. हाती घेऊनी नांगर मुसळ, मीच मर्दीन कंस दळ. दैत्य मारावे समूळ, मना माझी वाटतसे. वसुदेव म्हणे ते क्षणी, न कळे ईश्वराची करणी. एवढा तरी वाचोनी, विजयी हो का सर्वदा. तो लागला 7वा मास, निद्रा आली देवकीस. वसुदेव ही सावकाश, निद्रार्णवी निमग्न. तव ती हरीची योगमाया, तिची ब्रह्मादिकान कळे चर्या. इच्छा मात्रे महत्कार्या, ब्रह्मांड हे रचिले. ब्रह्म विष्णू शिव तिन्ही, गर्भी आली बाळे ताणी. परी एकासी नेत्र उघडुनी, स्वरूप पाहोने दीच. आत्मसुखाचा समुद्र, त्यात पहुडले जीव समग्र. परीचा खोनेदी अणुमात्र, गोडी तेथेची कोणाते. हे चैतन्याची बुंथी, हे अरूपाची रूपकत्री. ब्रह्मांडीचे पुतळे नानागती, एका सूत्रे नाचवी पये. इने निर्गुण गुणासी आणिले, इने अनामासी नाव ठेविले. इने निराकार आकारिले, धरविले अवतार. हे पतीस न कळता, गर्भिणी झाली पतिव्रता. ब्रह्मांड रचिले तत्वता, इच्छा मात्रे करुणिया. सेजे निजवुनी भ्रतार, सृष्टी घडी मोडी समग्र. समाचार अणुमात्र, कळोने दीपती ते. हे कवटाळीन निर्धारी, नसतीच दैवते उभी करी. जीव पाडिले आघोरी, नाना योनी हिंडवी. धरील कोणी स्वरूपाची चाड, त्यावरी घाली नसते नसते लिगाड. पुढे स्वर्ग सुख करी आड, तेची गोड दाखवी. गोड ते कडवट केले, कडवटा गोडपण दाखविले. अहंकार मध्ये जीवा पाजिले, वेडे सर्वही. आता सो हे माया राणी, हिची विपरीतच करणी. तिने देवकीचा गर्भ काढुनी, गोकुळासी पैनेला. कैसानेला काढोनी, ब्रह्मादिकान कळे करणी. रोहिणी वासुदेवाची पत्नी, नंदगृही होती ते. कंसाची अभये जाण, नंदगृही राहिली लपोन. तिच्या पोटी नेऊन, गर्भ घातला ते क्षणी. निजले ठाई गर्भ, पोटात घातला स्वयंभ. परम तेजस्वी सुप्रभ, सूर्य जैसा तेजस्वी. जागी झाली रोहिणी, तो 7 मासांची गर्भिणी. मने कैसी झाली करणी, चिंतामणी वर्तत. पुरुष नसता गर्भ राहिला, परम चिंताक्रांत ते आबला. नंद यशोदेस कळाला, समाचार सर्व तो. जीवी झोंबला चित्ताग्नी, तो आकाशी वदली देववाणी. चिंता करू नको रोहिणी, वसुदेवाचा गर्भ असे. पोटा येतो भोगींद्र, उतरेल पृथ्वीचा भार. ऐकता हे उत्तर, सुख झाले समजता. लोकापवाद सर्व हरला, चिंतेचा डाग धुतला. तो बळीराम जन्मला, 9 मास भरताची. प्रकाशला सहस्र किरण, जैसा बाळ दैदिप्यमान. नंद जातक वर्तवून, बळीभद्र नाम ठेविले. ऐसा उपजला अहिंद्र, तो यशोदा झाली गरोदर. हरी मायेने अवतार, ते घेतला ते धवा. यशोदा गर्भिणी झाली, इकडे कथा कैसी वर्तली. देवकी पाहे घाबरली, तो गर्भ नाही पोटात. नेनो कैसी झाली करणी, सांगे वसुदेवा लागोनी. म्हणे गर्भ न पडेची धरणी, गेला जिरोनी पोटात. नेनो कैसे झाली करणी, सांगे वसुदेवा लागोनी. म्हणे गर्भ न पडेची धरणी, गेला जिरोनी पोटात. वसुदेव म्हणे ते वेळा, कंस धाके गर्भ जिराला. न कळे ईश्वराची कळा, कंसास कळाला समाचार.
दूत सांगती कंसा ते, गर्भ जिराला जेथेच्या तेथे. कंस म्हणे आता आठव्याते, बहुत जपा सर्वही. देवकी होताची गर्भिणी, जागा नेत्री तेल घालोनी. आठव्याची आठवण विसरू नका सर्वथा, देवकी उदरीचा आठवा. निज ध्यास बैसला कंस भावा, जनीवनी आघवा. आठवा आठवा आठवत, जागृती सुसुप्ती स्वप्नी. आठवा दिसे ध्यानी मनी, आठवा दिसे भोजनी. आठवा शयनी सोडिना, भूमी दिसे आठव्या ऐसी. आठवा दिसे आकाशी, आठव्याने व्यापिले त्यासी. दिवस निशी आठवा, क्षीरसागरी श्रीहरी. क्षीराब्दी सुतेशी आज्ञा करी, पद्माक्षी तू क्षितीवरी. क्षिती पाळ उदरी अवतरे, विदर्भ देशीचा भीमक राजा. तयाची तू होय आत्मजा, तात्काळ चालली कमळजा. नमस्कारुनी हरी ते, जगद्वंद्य सोयी आपण. प्रवेशला मथुरा पट्टण, देवकीचे गर्भी येऊन. राहता झाला कौतुके, गर्भवासा आला भगवंत. म्हणता हसतील साधू संत, लीलावतारी जगन्नाथ. जन्म मृत्यू त्या कैचा, ज्यांचे करिता स्मरण. जाय जन्म मृत्यू खंडोन, तो राहिला गर्भी येऊन. कल्पांतीही घडेना, उगाच लौकिक भाव दाविला. मृत्यू लोकीची ठेव, तो ब्रह्मानंद स्वयंमेव. जन्म मृत्यू त्या कैचा, क्षीरसागरी होणी हरी आला. तरी तो ठाव काय ओस पडिला, तो तैसाची संचला. लक्ष्मी शेषा समवेत, अनंत रूपे अनंत नामे. अनंत अवतार अनंत कर्मे, अनंत लीला घनश्यामे. भक्ता लागी दाविल्या, अनंत ब्रह्मांडे अनंत शक्ती. अनंत युगीच्या अनंत कीर्ती, अनंत रूपे अनंत मूर्ती. अतर्क्य गती वेदशास्त्रा, असो लौकिक विचार देख. गर्भी आला लक्ष्मी नायक, कंसासी लाविला धाक. देखिला नसतात सर्वदा, देवकी झाली गर्भिणी. तेजन माये गगनी, खेद काही न वाटे मनी. सुखे करुणी डुल्लत, पोटा आला विदेही हरी. देवकी नाही देहावरी, जनीवणी दिगंतरी. अवघा मुरारी दिसतसे, वसुदेव म्हणे देवकी प्रती. तुझ चिंता कान वाटे चित्ती, आठव्याची कैसी गती. होईल ते न कळे पा, कंस झोपतो बहुत. आठव्याचा करावया घात, यावरी देवकी बोलत. प्रति उत्तर काय तेव्हा, भुजा पिटोनी बोले वचन. कंसासी मारीन आपटोन, मुष्टिक चाणुराचा प्राण. क्षण मात्रे घेईन मी, हाक फोडणी गरजे थोर. उतरीन पृथ्वीचा भार, करुणी दैत्याचा संहार. बंदी शाळा फोडीन मी, आणि वेगे धनुष्यबाण. युद्ध करीन मी दारुण, जरासंध रथी बांधोन. 17 वेळा आणीन मी, भस्म करीन कालयवन. रचिन द्वारका पट्टण, सकळ नुप्रा शिक्षा लावून. पट्ट राणी आणीन मी, हाक फोडिली क्रोधे थोर. जेवे मारीन भौमासूर, निवटीन कौरव भार. निज भक्त कैवारे, मी भक्ताचा सारथी होईन. दुष्ट सर्व संवारीन, मी ब्रह्मानंद परिपूर्ण. अवतरलो पृथ्वीवर, वसुदेवासी चिंता वाटे. ही गर्जती एवढ्या नेठे, जरी बाहेर मात प्रकटे. तरी अनर्थ होईल पा, वसुदेव बोले वचन. देवकी धरी आत्ता मौन, येरी म्हणे कैची देवकी पूर्ण. ब्रह्म सनातन मी आसे, स्त्री पुरुष नपुसक. त्याहुनी वेगळा मी निष्कलंक, सकळ माया चक्र चाळक. करता हरता मीच पै, मी सर्वदृष्टात्येंद्रिय. मी अजाव्य निरामय, अजितापार निष्क्रिय. आनंदमये वर्ते मी, मीच सगुण मीच निर्गुण. मीच थोर मीच लहान, देव दैत्य निर्मूण. पाळिता हरता मीच मै, ऐसे देवकी बोलून. मागोती धरले मौन, तो आकाशी देव संपूर्ण. गजर करीती दुंदुभीचा,
अवतरेला आता भगवंत, करील दुष्टांचा निप्पांत. देव मिळोनी समस्त, गुप्त मथुरेत उतरले. ब्रह्मादिक आणि चंद्र, बंदी शाळे पातले समग्र. देवकीस प्रदक्षिणा करीती सुरवर, एक नमस्कार घालिती. उभे ठाकुनी बंधांजली, गर्भस्तुती आरंभिली. जय जय सच्चिदानंद वनमाळी, देवकी जठरी गर्भा. जय हरे नारायणा गोविंदा, इंदिरावरानंद कंदा. सर्वेशा मुकुंदा परमानंदा, परमपुरुषा परज्ञा. पद्मजनका पुरातना, पंकजनेत्रा परम पावना. पद्मवल्लभा पशुपती जीवना, पयोब्धी वासा परेशा. पतित पावना पंकजधारका, कमनीय रूपा निष्कलंका. कमळ स्वरूपा कमला नायका, किल्बिष मोचका कमलेशा. कर्म मोचका करीवर तारणा, कैवल्यनिधी कैठभ भंजना. करुणाकरा काम विहीना, काळनाशना काळात्मया. आदि केशवा विश्वभूषणा, विश्वंभरा वेदपाळका. वेदपुरुषा वेदस्थापना, विश्वाधीशा विश्वपते. अनंत वेशा अनंत वदना, अनंत नामा अनंत नयना. अनंत पाणी अनंत चरणा, अनंत कल्याणा नमस्तुते. अव्यय रूपा अपरंपारा, अगण्या गुणा गोचरा. अनामा संगाक्षरा, आदि कारणात्मया. अमानुषा विद्याछेदना, अनंत रूपा अनंत सदना. अभेदाबोधी अमळपूर्णा, आदि मूळा व्यक्ता. सर्वातीता सर्वज्ञा, गुणसागरा गुणज्ञा. आम्ही सकळ सुरतवाज्ञा, पाळोनिया राहतो. ऐशी स्तुती करुणी जाणा, देव पावले अंतर्धाना. आनंदन माये म्हणा, सुरवरांच्या ते धवा. कंसास रात्रंदिवस, लागला आठव्याचा निज ध्यास. आठही प्रहर तयास, आठवा वयास दुजे नाही. दुती प्रती पुसे कंस, गर्भास किती झाले मास. त्या म्हणती संपवावयास, नव मास अवधी थोडी हो. आपण येवणी कंसासूर, उभा राहे देवकी समोर. तव ते आनंद रूप साचार, चिंताणु मात्र नाहीच. नासाग्री ठेवोनी दृष्टी, कृष्ण रूप पाहे सृष्टी. कृष्ण रूप पाहे पाटी पोटी, बोलता ओठी कृष्णची ये. कृष्ण रूप आसन वसन, कृष्ण रूप अन्न पान. कृष्ण रूप दिसे सदन, भूषण संपूर्ण कृष्ण रूप. पृथ्वी आप तेज वायू, निराळ कृष्ण रूप दिसे सकळ. स्थावर जंगम निर्मळ, घननीळ रूप दिसतसे. पुढे उभा कंस देख, परी निर्भय देवकी सुरेख. महिषा पुढे मशक, तैसा कंस भासतसे. इंद्रापुढे जैसा रंक, की ज्ञानिया पुढे महामूर्ख. की केसरी पुढे जुंबक, की सूर्यापुढे खद्योतपय. की हंसापुढे बग, की शंकरापुढे काग. की विप्रासमोर मांग, तैसा खळ उभा तेथे. की नामापुढे पाप देख, की देवतांपुढे चावार्क. की कोकिळे पुढे मशक, मीन केतन उभा जैसा. की पंडितापुढे अजापाळक, की श्रोत्रियापुढे हिंसक. की वासुकी पुढे मूषक, लक्षणे पाहू पातला. अग्नीपुढे जैसा तृण, की ज्ञानिया पुढे अज्ञान. की महावातासी आडवे पूर्ण, जलद जाल जैसे का. ऐसा कंस देवकी पुढे, तीस न्याळूनी पाहे निवाडे. तव ते चतुर्भुज रूपडे, शंख चक्रयुक्त दिसे. न दिसे स्त्रियेची आकृती, परमदैदिप्यमान विष्णुमूर्ती. आरक्त नेत्र सुदर्शन हाती, ऊर्ध्व करुणी उभी असे. मुरकुंडी कंसाची वळली, शास्त्री हातीची गळाली. बोबडी तोंडासी पडली, हाक फोडली भये तेव्हा. आरडुनी कंस पळे,
थरथरा कापे वाटे अडखळे, पिशाचवत संचरले, गृहा माझी आपुलिया. कंस तेव्हा शस्त्र घेऊनी, रागे आपटीत मेदनी. आठव्या सजीवे मारोणी, टाकीन मी निर्धारे. आठव्यानी मज व्यापिले, त्यास मी गिळेन सगळे. कंस रागे फिरवी डोळे, आल्या गेल्यावरी पळे. आता श्रीकृष्णाचा जन्मकाळ, पाहो आले निर्जर सखोळ. दुंदुभी नादे निराळ, दुमदुमले ते धवा. विमानाची झाली दाटी, वाव नाहे नभा पोटी. करीती दिव्य सुमन वृष्टी, आनंद पोटी न समाये. वर्षा ऋतू श्रावण मास, बुद्धाष्टमी कृष्ण पक्ष. अवतरला कमलदलाक्ष, रोहिणी नक्षत्र ते दिवशी. सोमवंशी अवतार, म्हणून साधिला चंद्रपुत्र वार. झाला शशीचा उद्धार, दशा आली वंशासी. मध्यरात्री अष्टमीस, देवकी पुढे परमपुरुष. चतुर्भुज ऋषिकेश, निमासूर डोळस पै. 8 वर्षाची मूर्ती, असंभाव्य पडली दीप्ती. तेजे 10 दिशा उजळती, तेथे लपती शशी सूर्य. पदकमळीचा मोद सेवावया, भ्रमरी झाली क्षीराब्दी तनया. सर्व काळ न विसंबे पाया, कृपण जैसा धना ते. भागीरथी चरणी उद्भवली, सागरी ते एक जाहाली. परी न विसंभे निजमुळी, कदा काळी तुटेना. अरुण बालार्क संध्या राग, दिव्यरत्नाचे काढिले रंग. तैसे तळवे आरक्त सुरंग, श्रीरंगाचे शोभती. चंद्रक्षय रोगे झाला कष्टी, मग राहिला चरणांगुष्टी. की दशदा होनी दाही बोटी, सुरवाडला शशी तो. वज्रध्वज पद्मांकुश, ऊर्ध्वरेखा चक्रपदी विशेष. सामुद्रिक चिन्हे सुरस, काय अर्थ सुचविला. साधकास ऊर्ध्वरेखा, ऊर्ध्व मार्ग दावी देखा. सत्वशिळा प्रेमळ भाविका, ऊर्ध्व संकेत दावी तसे. विद्यामध्ये झाले जे मस्त, कोणास न लेखती गज उन्मत. त्याशी आकर्ष वाया वैकुंठनाथ, क्षमांकुश धरी पदी. पद्म का धरिले पायी, पद्मावसे तया ठाई. आणि का ते प्राप्त नाही, घोर तप आचारता. अहंकार पर्वत थोर, भक्तास बाधक जड फार. तो फोडावया वज्र, हरीने पायी धरिले. की ते चरण लक्षण जहाज, वरी विशाळ भक्ती ध्वज. भक्त तारावया धोक्षज, सदा उदित वाट पाहे. जीव शरण येती जड रूप, त्यांचे छेदावया सर्व पाप. चक्र पायी दैदिप्य, तेज आमुप झळकतसे. प्रपदे दिसती विमल, घोटी त्रिकोण स्वज्वळ. इंद्र नीळमणी सुढाळ, परी उपमे पुरेना. तळवे आरक्त विराजती, की बहुश्रमली सरस्वती. म्हणून घ्यावया विश्रांती, तळवा राहिली हरीच्या. विश्वाची पापे किती हरावी, म्हणून श्रमली जान्हवी. शुभ्र वाकी रूप झाली बरवी, म्हणून सत्कवी वर्णिती हो. कालिंदी कृतांताची भगिनी, ऐसी बोली जे सर्वजनी. तो अपवाद चुकवावया लागोनी, मांड्या सुनीळ झाली ते. ऐसी हरिपदी त्रिवेणी सुरंग, अज्ञान छेदक दिव्य प्रयाग. अक्षयवट सुरंग, ध्वजांकुश तेची पै. चरणी सुरवाडले प्रेमळ, तेच तेथे पूर्ण मराळ. वाकीवरी रत्ने ते जाळ, तपोधन तपती ते. प्रयागी मोक्ष ठेविता देह, येथीच्या श्रवणे होय विदेह. भावे माघ मासी निसंदेह, त्रिवेणी माधव सेविजे. त्या प्रयागी जाता कष्ट, ह्या ध्यानीच होतो प्रगट. या प्रयागी नीलकंठ, क्षेत्र संन्यास घेत पै. वाकी नुपुरे तोडर, करीती दैत्यावरी गजर. पोटऱ्या जंघा सुकुमार, श्याम सुंदर दिसती पै. की ते सरळ कर्दळी स्तंभ, की गरुड पाचूंचे उगवले कोंभ. की शोधोनिया सुनीळ नभ, जाणू झंगावोतिल्या.
की मिळोणी सहस्त्र सौदामिनी. शीतळ भोवणी पीत वसनी जडल्या चंचळपण टाकुनी. हरी जघणी सर्वदा कठी मेखळेचे तेज आगळे. दिव्य रत्ने मिरवित सुढाळे की एक हरी सूर्यमंडळे. हरी जवनी जडली पै नाभी वर्तुळ गंभीर. जैसा का बालभास्कर तेथे उद्भवला चतुर्वक्र. सृष्टीचे ये आदिकाळी उदरी त्रिवळी सुकुमार. कौस्तुभ तेजे झाके अंबर वैजंती मुक्तहार. चरणांगुष्ठापर्यंत पै वक्षस्थळी श्रीवत्सलांछन. सव्यभागी शोभायमान वामभागी श्रीनिकेतन. वास्तव्य स्थळ श्रीचे पै शंख चक्र गदा पद्म. चतुर्भाऊ उत्तमोत्तम की धर्मार्थ काम मोक्ष. चारी पुरुषार्थ उभारले पांघुरला जो पितांबर. जडित पल्लव मनोहर की तेने रूपे सहस्त्रकर. अवतरला भासतसे चांदणे शोभे शुद्ध निराळी. तैसी उटी अंगी शोभली की इंद्रनिळा गवसनी घातली. काश्मीराची सुरंग कंबुकंठ विराजमान. नासिक सरळ स्वास्य वदन मंदस्मित झळकती दशन. चंद्र तेज उणे पै की सर्वही आनंद मिळोन. हरिमुखी वसती अनुदिन त्रैलोक्य सौंदर्य विसावण. तेथेची गोळा जहाले कुंडले तळपती मकराकार. तेजे लखलखले अंबर मज वाटे शशी दिनकर. हरिस्तोत्री लागले कुंडलांची दिव्य दीप्ती. गंडस्थळी झळके ज्योती कुंडलास कर्ण शोभविती. कर्णाची दीप्ती विशेष कृष्णतनूच्या सुरवाडे. अलंकारासी प्रभा चढे कपाळी टिळक निवाडे. मृगमदाचा सतेज कल्पांतीचा सूर्य प्रगटला. तैसा मुकुट तेजागळा वरी दिव्यमणी मिरविला. तो वर्णिला नवजाय बाहुदंडी कीर्तिमुखे. हस्तकंकणे दिव्य सुरेखे मुद्रिकाचे तेज झळके. चपळे होणी विशेष ऐसा एकाएकी बंदी शाळे. देवकी देखे घन सावळे जीवाचे निंबलोण केले. हरी वरोणी ते धवा आनंदन माये अंबरी. म्हणे भक्तवत्सला श्रीहरी तू माझी आणि जोदरी. पुत्र भोवणी अवतरे तू विश्वांबर भौथोर. परी लोक म्हणती माझा पुत्र ऐसा होई तू राजीव नेत्र. आळी माझी पुरवावी हरी म्हणे ते वेळा. मी बाळक होईन अवलीळा परी मज सत्वर गोकुळा. नेवोनिया घालावे तेथे माझा प्राणमित्र. ज्येष्ठ बंधू बळीभद्र मग दोघेही येऊ साचार. दर्शना लागी तुमच्या ऐसे बोलोणी जगज्जीवन. हास्य वदने अवलोकन आपुली योग माया घालून. देवकीस मोहिले सचिदानंद घन नीळ. देवकी पुढे झाला बाळ तीस वाटे केवळ. माझे उदरी जन्मला पहिला प्रताप विसरली. बाळ देखून घाबरली असंभाव्य सभा प्रडली. बंदी शाळेन समाये रात्र झाली 2 प्रहर. वसुदेवासी उठवी सुंदर म्हणे शब्द जाईल बाहेर. तरी कंस धावेल पै कोठे तरी कृष्ण लपवावा. बाहेर तर्क कळवून द्यावा मौनेचे हृदयी धरावा. तरीच लाभेल कृष्ण हा वसुदेव लवला हे धाविनला. श्रीकृष्ण हृदयी धरिला म्हणे कोठे लपवू याला. हा झाकिला नवजाय सूर्य काय मुष्टीत झाके. चंद्र न लपे कदा काखे ऐरावत शक्राचा देखे. लपे कैसा पर्णकुटी सिंधून माये रांजणी. बोचक्यात न लपे कदा अग्नी मेरू काखेसी घालोनी. कोणा लपवे सांग पा मूर्खा माझी पंडित. अभाग्यात श्रीमंत क्लिंबा माझी प्रतापवंत. शूर कैसा झाके पा लवणाचा घट थोर. आवरून शके गंगापूर
वानरा माझी रघुवीर, कदा काळी झाकेना, भूता माझी शंकर, किरडा माझी धरणीधर, रंका माझी राजेंद्र, कदा झाकीला जाईना, कस्तुरी चोरली चोरे, परी परी मळे हाट भरे, तैसा कृष्ण न झाके वो सुंदरे, लपविता कोठेही, बाहेर प्रकटता मात, तात्काळ होईल अनर्थ, ज्यासी द्रव्य खूप सापडत, तेने लोका ते न सांगावे, तो हळूच बोले देवकी बोला, हा आयोनी संभव पुतळा, यास नेऊनी घाला गोकुळा, भय तुम्हाला कदा नाही, तव वसुदेव म्हणे, पदी शृंखला द्वारी रक्षणे, लोहारे ठोकुनी घणे, कुलपे कपाटे दृढ केली, मध्यरात्री पर्जन्य काळ, यमुनेसी पुरासे तुंबळ, बेडी वाजे खळखळ, द्वारपाळ जागे पै, घन वर्षती मंद मंद, वसुदेव झाला सद्गद, हृदयी धरिला ब्रह्मानंद, चैतन्य घन श्रीकृष्ण, अवलौकिता श्रीकृष्ण वदन, बेडी तुटली न लागता क्षण, ज्यांचे करिताच स्मरण, भवबंधन निरसे पै, नवल वाटले वसुदेवा, घेऊनी चालिला वासुदेवा, माये धावुनी ते धवा, वदन विलोकी पुत्राचे, पुन्हा बाळा दावी वदन, आसुवे भरले तेव्हा नयन, कृष्ण करी हास्य वदन, मातेकडे पाहोनिया, तो चहुदार वंटा ते वेळे, दृढ कुलपे ठोकिले खिळे, जवळी येता घन निळे, पाय स्पर्शिले कपाटे, तात्काळ उघडिली चारी द्वारे, रक्षक व्यापले निद्रा भरे, वसुदेव चालिला त्वरे, कोणी दुसरे आढळेना, वर्षती पर्जन्याच्या धारा, तो फणींद्र धाविनला त्वरा, विशाळ फणा ते अवसरा, कृष्णावरी उभारिल्या, खाली पिता नेत्र राजीव नेत्र, भोगींद्रवरी झाला छत्र, वेगे पावला यमुना तीर, तो महापूर भरलासे, मागे पुढे वसुदेव पाहे, म्हणे येथे करावे काय, उदका माझी लवलाहे, बाळ घेऊनी संचरला, जो जो उचली कृष्णा ते, तो तो जीवन चढे वरुते, स्पर्शावया जगज्जीवनाते, यमुने ते आल्हाद, वरी उचलता माधवा, अखंड उदक झाले वासुदेवा, वसुदेव म्हणे कमळाधवा, वैकुंठपती धावे का, तव श्रीकृष्णे दक्षिण चरण, तात्काळ बाहेरी काढोन, स्पर्शिले यमुना जीवन, झाली पावन तेने ते, परमसुखे यमुना सवेग, तात्काळ झाली दोन भाग, जैसा स्त्रिया करीती भांग, क्षण मात्र न लागता, वसुदेव उतरून यमुना, तात्काळ आला नंद भवना, तव यशोदेशी झाली कन्या, परीन काही नेनेची, ते योग माया हरीची पूर्ण, तिने निद्रिस्त केले सकळ जन, यशोदेशी न कळे वर्तमान, कन्या रत्न पुढे ते, कपाटे मोकळी सर्वही, वसुदेव प्रवेशला अंतर्गृही, कृष्ण टेहुनी लवलाई, कन्या वेगी उचलली, पुत्र ठेवणी कन्या नेली, कोणाशी न कळे गोकुळी, वसुदेव तेच वेळी, बंदी शाळे पातला, वसुदेव परम ठकला, कृष्ण हातीचा दूर टाकिला, माया आणि ता शृंखला, पायी दृढ तैसेची, कपाटे तैसीच सकळीक, द्वारी जागती सेवक, मायेसी घेता अटक, सर्व झाली पुढती, हिरा ठेवणी आणली गार, सूर्य देवणी घेतला अंधकार, पाच देवणी निर्धार, काच घरा आणली, परीस देवणी घेतला खडा, पंडित देवणी आणला वेडा, चिंतामणी देवणी रोकडा, पलांडू घेतला बळेची, अमृत देवणी घेतली काजी, कल्पवृक्ष देवणी घेतली भाजी, कामधेनू देवणी सहजी, आजा घेतली पालटे, निज सुख देवणी घेतले दुःख,
कस्तुरी देऊनी घेतली राख, सोने देऊनी सुरेख, शेण जैसे घेतले, हंस देऊनी घेतला काग, विप्र देऊनी घेतला मांग, मुक्त देऊनी सुरंग, गुंज जैसे घेतली, देऊनी राये केळे, घेतली अर्कीची फळे, ज्ञान देऊनी घेतले, अज्ञानत्व जैसे पै, तैसे वसुदेव केले, कृष्ण ठेवणी मायेसी आणिले, तव ते कन्या कोल्हाळे, रडता कळले रक्षका, चहूकडूनी सेवक धावत, राया देवकी झाली प्रसूत, येरू उठिला त्वरित, पिशाच्यवत धावतसे, बिडालक धावे मुशकावरी, तैसा आला बंदी शाळे भीतरी, कोठे गे कोठे आठवारी, म्हणून आदिहित बोलत, तो देवकी म्हणे बंधू, करू नको एवढा वधू, देवकी रडे करी खेदू, काकुळती येतसे, देवकी ओसंगा घेऊनी बैसली, कंस ओढीत तये वेळी, पुत्र की कन्या नाही ओळखली, रात्री भागी ते धवा, रागे भोवंडी दुराचारी, आपटावी जव शिळेवरी, तव ते महाशक्ती झडकरी, गेली अंबरी निसटुनिया, सहस्त्र कडकडती चपला, तैसा प्रलय तेव्हा वर्तला, कंस भयभीत झाला, म्हणे वैरी गेला हातीचा, कंस जव वरते पाहे, तव ते महाशक्ती तळपत आहे, तेजांबरी न समाये, बोले काय कंसासी, अरे मूढा दुराचारा, महामलिना खळा निष्ठुरा, तुझा वैरी पामरा, पृथ्वीवरी वाढतसे, ऐकताच ऐसे वचन, धगधगले कंसाचे मन, शक्ती गेली अदृश्य होऊन, कंस आला मंदिरासी, श्रोती भावे सादर, पुढे कथा मनोहर, गोकुळा गेला जगदुद्धार, परिसा चरित्र तयाचे, श्रीकृष्ण कथा मुक्तमाळा, सौभाग्य श्रोते हो घाला गळा, ब्रह्मानंद श्रीकृष्ण पुतळा, धन्य गोकुळा करील तो, तुमच्या हृदय गोकुळी, शांती यशोदे जवळी, सेजे पहुड लावण माळी, पुराण पुरुष तो पाहा, ब्रह्मानंद म्हणे श्रीधर, धन्य ते गोकुळ पवित्र, जेथे अवतरला यादवेंद्र, त्रिभुवन सुंदर जगदात्मा, या अध्यायाचे निरूपण, कंस येऊनी आपण, माया आपटावी जो धरून, तव ते हातीची निसटली, इथे श्रीहरी विजय ग्रंथ, संमंथ हरिवंश भागवत, विचक्षण परिसोत संत, तृतीय अध्याय गोढा. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. हरये नमः. हरये नमः. हरये नमः. ओम शांती शांती शांती.